अच्छा कार्यक्रमाला उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ मंत्री दिलीपराव वसे पाटील, दुसरे आमचे ज्येष्ठ मंत्री माननीय बाळासाहेब थोरात कार्यक्रमाला आपले लोकप्रिय आमदार निलेश जिलंके, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राजश्रीताई गुले हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे भप चैतन्य महाराज देपलूरकर, महंत भास्कर गिरी महाराज देवगड संस्थानचे, तसंच निळवरायांचे वंशज गोपाळ काका मकाशीर, भप श्री बाळासाहेब मालक महाराज, भप एकनाथ महाराज गोसावी पंढरपूरचे, तसंच भप विकासानंद महाराज मिसाळ, आळंदी संस्थानचे भप विकास ढगे महाराज, देऊ संस्थानचे भप माणिक महाराज मोरे, अनेक मान्यवर सगळे इथं उपस्थित आहेत, ते सर्वच वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर, तसंच पोपटराव गावडे, माऊली पठारे, राजेंद्र तात्या फाळके, उदय शेळके, प्रशांत गायकवाड, विक्रमसिंह कळमकर, पंचपिंपळनेरचे सरपंच सुभाषराव गाजरे, उपसरपंच अमोलराव पोटे, बाकीचे सर्व विविध गावचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, आमचे जिल्हाधिकारी तसंच पोलीस अधीक्षक, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग, आमचे संत निळोबाराय अभंग गाथाचे निळोबाराय राहता वाडा याचा सगळ्यात जो आपण जीर्णोद्धाराने सगळ्या आज कार्यक्रम केलेला आहे त्याचे निमंत्रक नांदेराव पठारे तसंच अशोकराव सावंत आणि त्यांची सगळी टीम, पत्रकार मित्र बंधू भगिनी म्हणून माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो माझ्यानंतर महाराजांची भाषण होणार आहे, बाळासाहेबांचं भाषण होणार आहे, कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीपरावांचं भाषण होणार आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगतो की मी आज कार्यक्रमाला वेळ दिलेला होता, परंतु थोडस हवामान सध्या महाराष्ट्रातला कमी दाबाचा पट्टा तयार झालेला असल्यामुळं वेगळं झालेलं आहे आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरने उतरलो त्यावेळेस लेडी पायलट आहेत आणि त्यांनी निलेशच्या आणि सगळ्यांच्या देखतच सांगितलं की लोणावळा आणि लोणावळ्याच्या पलीकडच्या भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ढग जमा झालेले आहेत, तर आपण वेळेमध्ये जर निघालं तर फार बरं होईल. आणि म्हणून मी भाषणाला उठलो, परंतु माझ्यानंतर हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणे होणार आहे. मी थोडासा साशंक होतो की मला ह्या कार्यक्रमाला येता येईल का नाही. मला निलेश लंक्यांनी आणि अशोक सावंतांनी आपल्यातल्या अनेक सहकारी मित्रांनी अतिशय आग्रहपूर्वक विनंती केली. मलाही अशा कार्यक्रमाला जायला आम्हाला नेहमीच आवडतं आणि त्याच्यामुळे मी हो देखील म्हटलो, पण अचानक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, त्याच्यात शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, ज्वारीच्या पिकाला ठीक आहे, बारक्या लागणी ऊसाच्या आहेत त्याला ठीक आहे, परंतु जे काढायला पिकं आलेली आहेत त्याचा मात्र मग सोयाबीन असेल, कापूस असेल, काही ठिकाणी भात निघतो त्याचा असेल असं नुकसान देखील होत आहे, फळबागांचं नुकसान होत आहे, द्राक्षाचं नुकसान होत आहे, अशा एका विचित्र परिस्थितीतनं आपण सगळे चाललो. आजचा दिवस हा खरं तर संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनातील महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन हा आपण महाराष्ट्रामध्ये दरवेळेस पाळतो आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात हुतात्मा महाराष्ट्र वीरांना आज आपण महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिनाच्या निमित्तानं भावपूर्ण वंदन देखील करतो. मी सकाळीच राज्याच्या वतीनं मी स्वतः आमचे मुंबईचे पालकमंत्री असलम शेख, आमच्या मुंबईच्या महापौर तसंच तिथले खासदार, तिथले काही आमदार, मुख्य सचिव असे आम्ही अनेक जणांनी सकाळी तिथं जाऊन वंदन केलं. तिथं राज्याच्या 12-13 कोटी जनतेच्या वतीनं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात योगदान दिलेल्या सर्वांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन झालं पाहिजे ही सर्व त्यावेळेसच्या महाराष्ट्रप्रेमींची इच्छा होती आणि राज्यातील जनतेनं अतिशय एकजुटीनं प्राणपणाने लढून
ती इच्छा पूर्ण केली त्याला आज 65 वर्ष पूर्ण झालेली 65 वर्ष बरोबर आज 65 वर्षापूर्वी ती घटना घडली आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा महाराष्ट्राचा एक गौरवशाली प्रेरणादायी अशा प्रकारचा इतिहास आहे आणि सीमा भागातील देखील मराठी भाषिक गावासह संयुक्त महाराष्ट्र स्थापनेचं पूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं बळ त्याच्यातून आपल्याला मिळू दे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात हुतात्मा वीरांना मी पुन्हा एकदा सुरुवातीलाच विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. जसा आपला संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि त्या काळामध्ये 65 वर्षापूर्वी मुंबईसह हा संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे मुंबई महाराष्ट्रात आली पाहिजे याकरता त्यावेळेस बऱ्याच 106 जणांनी हुतात्मे मुंबईमध्ये पत्कर आणि त्यांचा स्मृती दिन म्हणून आपण तो पाळतो. आज हे सगळं करत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. साधू संतांची भूमी म्हणून तुमच्या माझ्या महाराष्ट्राकडे त्या ठिकाणी पाहिलं जात आणि त्याच्यामुळं नवीन हे सगळं चित्र बदलत असताना देखील याच्यातून काही झालं तरी वारकरी संप्रदाय प्रत्येकाशी श्रद्धा असती प्रत्येक जण तिथं आपल्याला जिथं योग्य वाटतं तिथं जातो वेळ देतो अशा पद्धतीची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेली आहे ती आज देखील सांभाळण्याचं काम आपण सगळेजण करतो. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार मग शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल आम्ही सगळे वेगवेगळ्या विचाराचे जरी असलो तरी राज्याच्या भल्याच्या करता एकत्र येऊन काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि त्यालाच अनुसरून आज प्रतिपंढरपूर म्हणून धाकट मंडळपूर म्हणून लौकिक असलेल्या श्री संत निवाबाराय महाराजांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या श्री क्षेत्र पिंपळनेरच्या भूमीत आज काही महत्वाचे कार्यक्रम आपण सगळ्यांनी आयोजित केलेले त्याच्यात आमचे अशोकराव असतील त्याच्यामध्ये आमचे निलेश लंकेजी असतील त्याच्यामध्ये आमचे बाकीचे सगळे सहकारी असतील पठारेजी असतील बाकीचे सगळे सहकारी असतील. हे सगळं करत असताना आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं महाराजांच्या साक्षीनं श्री संत निवाबाराव महाराजांचा अभंग गाथा प्रकाशन पण आपण केलेलं आहे आणि श्री संत निवाबारायांचा राहता वाडा स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीची मंदिर आणि सभामंडप जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ देखील आज आपण केला. आम्ही थोडस वेळेत येण्याचा प्रयत्न केला पाऊस गेले 2-3 दिवस मला आल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं रोज थोडा थोडा पाऊस पडतोय आताही येताना बघितला पण काही काही ठिकाणी थोडस चिखल झालेला आहे. शेवटी निसर्ग जे काही गोष्टी आपल्या समोर मांडतो त्याच्यातनं आपल्याला मार्ग काढावा लागतो. कधी प्रतिकूल परिस्थिती असते कधी परिस्थिती अनुकूल असते परंतु जशी परिस्थिती असेल तसं शेतकरी कष्टकऱ्याला काम करावं लागतं. तशाच पद्धतीनं आज महाराष्ट्राच्या संत परंपरेतले महान संत जगद्गुरु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे परम शिष्य श्री संत निवाबाराय महाराजांच्या चरणी सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं वंदन करतो. श्री संत निवाबारायांनी घालून दिलेली भक्ती मार्गावरूनच चालत असताना त्यांच्या भक्तीच्या विचारांची महाराष्ट्राची संत परंपरा पुढे नेणाऱ्या भागवत धर्माचा वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे नेणाऱ्या आपल्या सर्वांना देखील मनापासून वंदन करतो आपल्याला मनापासून धन्यवाद देखील देतो. एक गोष्ट खरी आहे आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार ज्यावेळेस स्थापन केलं त्याच्यानंतर काही महिन्यातच जगामध्ये असं कधी आजार येईल असं कुणाच्या स्वप्नात नव्हतं. जुनी लोक सांगतात पूर्वी प्लेग आलेला होता किड्या मुंगे सारखी माणसं मारायची अशा पद्धतीनं बोललं जायचं पण तो काळ फार पूर्वीचा होता. त्याच्यानंतर खूप काही संशोधन झालं त्याला इंग्रजीमध्ये रिसर्च म्हणतात सगळं बदल होत गेला आणि असं असताना देखील चायना सारख्या एका देशातनं एक व्हायरस करोनाच्या नावाने तो सगळीकडे आला आणि त्याच्यातून मी म्हणणारी माणसं तुम्हाला मला सोडून गेली. आपण सगळेजण पारनेर आणि ह्या नगर जिल्ह्याच्या परिसरामध्ये जमलो तुम्ही मला सांगा की किती लोक आपल्या जीवाभावाची आपल्याला सोडून गेली ज्यांनी दुर्लक्ष केलं
ज्यांना वेळेमध्ये उपचार झाले नाही, जे लस तयार व्हायला पाहिजे होती ती लसीला पण काही वेळ गेला, आता लस तयार झालेली आहे. माझी हात जोडून विनंती आहे की बाबा ती लस सगळ्यांनी टोचून घ्या. त्याच्या संदर्भात दोन दोन लसी घेतल्या पाहिजेत. काही काही म्हणतात आता काही नाही गेलं. आज देखील रशियामध्ये, चायनामध्ये, युरोपमध्ये कोरोना मोठ्या प्रमाणावर पुन्हा लाट फोफावती. आपल्याकडे पहिली लाट आली, दुसरी लाट आली, त्याच्यामध्ये आपल्याला देहू आणि आळंदीवरून ज्या पालख्या दरवर्षी निघतात ती परंपरा पण कुठेतरी थोडस वेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यात मार्ग काढावा लागला. तुम्ही त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली, ती अतिशय मनापासून तुम्ही साथ दिली, त्याच्यामुळे मी सरकारच्या वतीनं आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री सहपत्नी पूजेला गेले होते. आता आम्ही कार्तिक एकादशीच्या निमित्तानं आपण सगळ्यांना मुभा दिली. आजच येताना मी काही अधिकाऱ्यांशी बोलत होतो सकाळी, तिथं वंदन करायला ज्यावेळेस अभिवादन करायला हुतात्मा स्मारकाच्या तिथं गेलो होतो त्यावेळेस मला सांगण्यात आलं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, साधारण ह्या दोन चार महिन्यामध्ये आता लग्नाचा सीझन आहे, 25 लाख लग्न संपूर्ण देशामध्ये होणार आहे आणि त्या 25 लाखातली 5 लाख लग्न एकट्या महाराष्ट्रातली होणार आहे. गर्दी झाली, माणसं जवळ आली, मास्क नाही वापरलं. मगाशी माझ्या ऐकीत अशोकने सांगितलं 90% लोकांनी मास्क वापरलंय, 10% फक्त नाही वापरलं. उलट 10% आम्ही मास्क लावलंय, 90% बिन मास्कच आहे. काही म्हणतो थपा. मित्रांनो, माझी आपल्याला खरोखरीच आग्रहाची विनंती, बाबांनो कुठेही त्या कोरोनाच्या बाबतीतली गोष्ट गांभीर्याने घ्या. आम्ही आता अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना मी आताच विचारत होतो किती आपल्या नगर जिल्ह्यामध्ये झालं. औरंगाबाद जिल्ह्यातल्या कलेक्टरांना तर त्यांनी विचारलं, थोडीशी कठोर भूमिका घेतो, म्हणलं घ्या. त्यांनी कुठलंही काम करताना पहिलं दोन्ही कोरोनाचं वॅक्सिन झालं असेल तरच तुमचं काम होईल हे नियमात बसत नाही, पण नाईलाजास्तव, कारण दोन्ही लसी घेतल्या आणि जर यदा कदाचित कुणाला कोरोना झाला, आता हे आमच्या गृहमंत्र्यांना दुसऱ्यांदा झाला, मला पहिल्यांदा झाला, मला त्यांना एकाच वेळेस झाला, दुसऱ्यांदा त्यांना झालं की माझ्याही मनात आलं काय आता आपलाही नंबर लागतो का काय तुम्हाला माहिती, पण मी वाचलं. पण त्यांना दुसऱ्यांदा झाला म्हणजे ते काही कोण गृहमंत्री आहेत आणि कोण मंत्री आहेत आणि कोण साधा माणूस आहे असं काही बघत नाही, ते कुणालाही होतोय. ही गोष्ट कृपा करून बाबांनो गांभीर्याने त्या ठिकाणी घ्या. अजूनही 18 वर्षाच्या आतल्या म्हणजे जन्म झालेल्या मुलापासून अपत्यापासून ते 18 वर्षापर्यंत त्याला लस मिळाली नाही. काही लस तयार झाली होती परदेशात, त्याच्यात लहान मुलांना दिली तर काही लहान मुलं दगावली, पुन्हा ते थांबवलंय. अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला काळजी घ्यावी लागते. जर पुन्हा फोफावलं तर सगळं लॉकडाऊन करावं लागतं, सगळं बंद करावं लागतं, त्याची जबरदस्त किंमत सगळ्याच बाबतीत सर्वांना मोजावी लागते. आर्थिक चक्र त्या ठिकाणी बिघडून जातं, त्याच्या संदर्भात विकास कामाला, डेव्हलपमेंटला पैसा मिळत नाही, जो टॅक्स यायला पाहिजे तेवढा टॅक्स येत नाही, दुकानं बंद केल्यानंतर, कारखानदारी बंद झाल्यानंतर रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून ती पण गोष्ट आपण सगळ्यांनी अतिशय गांभीर्याने घ्यावी अशी अतिशय आग्रहपूर्वक तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो. श्री संत निळोबा रायांच्या अभंग गाथेच्या प्रकाशनाला आणि श्री संत निळोबारायांच्या वाड्यातल्या स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रमाच्या निमित्तानं मला पिंपळनेर नगरीमध्ये येण्याची संधी अशोक माऊली पठारे आणि बाकीच्या निलेश लंके ह्या सगळ्यांनी दिली, आपण सगळ्यांनी दिली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं तर श्री संत निळोबाराय महाराज हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे शिष्य होते आणि तुकाराम महाराजांच्या विचारांचे पायिक होते. निळोबारायांनी एकता, समता, बंधुता, मानव कल्याणाचा विचार दिला. माणसांनी माणसांशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, आपलं कर्तव्य जबाबदारी निष्ठेनं पार पाडली पाहिजे, ही श्री संत निळोबारायांची शिकवण होती. महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेमध्ये माझ्या पिंपळनेर, माझ्या पारनेर तालुक्याचं स्वतंत्र अशा प्रकारचं स्थान आहे. पिंपळनेर आणि पारनेरला समृद्ध आध्यात्मिक
सांस्कृतिक परंपरा आहे पर अशा ऋषींच्या नावावरून तालुक्याला पारनेर नाव पडल्याचं जुनी लोक सांगतात. आता अशोक म्हणणं ती गोष्ट खरी आहे. ज्यावेळेस आम्हाला आषाढी आणि एकादशीच्या निमित्तानं आपल्या मानाच्या पालख्या आहेत त्या पालख्या आम्ही एकदा बाबा हेलिकॉप्टरने न्यायचं का विमानाने न्यायचं का बसने न्यायचं अशा पद्धतीनं सगळी तयारी केली. त्याच्यामध्ये चुकून एकदा श्री संत निळवराय महाराजांच्या पालखीच्या बद्दलचा प्रश्न निर्माण झालेला होता. पण निलेश लंके आणि अशोकरावांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही मुख्यमंत्र्यांशी लगेच बोललो आणि त्याच्यातून ती परवानगी त्या ठिकाणी दिली. शेवटी आम्हालाही ज्यावेळेस त्याच्यात कुठेतरी अंकुश लावायचा बाकीच्यांना थांबायचा बाबा जाऊ नका त्यावेळेस बरं वाटत नाही. कारण आम्ही पण तुमचंच प्रतिनिधित्व करतो. आम्ही शेतकरीच लोक आहोत आणि त्याच्यामुळं ही जी काही परंपरा आहे ती परंपरा खंडित होता कामा नये हीच आमच्या सगळ्यांची भावना त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळंच आपलं पारनेर असेल पिंपळनेर असेल महाराष्ट्र असेल एकनाथ महाराज तुकाराम महाराज निळोबाराय महाराज एकोबा तुकोबा निळोबा या संत महात्म्यांनी महाराष्ट्राची भूमी वैचारिक दृष्ट्या समृद्ध केलेली आपण सगळेजण पाहतो. महाराष्ट्राच्या भूमीत प्रगत पुरोगामी विचार रुजवले मानव कल्याणाचं महत्व समजावून सांगण्याचं काम समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्या ठिकाणी करण्याचं निश्चितपणे एक परंपरा त्यांनी ती चालवली. आणि या संत महात्म्यांच्या विचारवंतांवरच महाराष्ट्राची आजवर प्रगती केलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्राच्या संत परंपरेला तमाम वारकरी संप्रदायाला मी वंदन करतो मी नमन करतो. कारण आपण नेहमीच म्हणतो किंवा ही परंपरा पुढे पण कायम चालली पाहिजे. आत्ताच मध्ये नितीन गडकरी साहेब आम्ही सगळ्यांनी त्याचं भूमिपूजन केलं. मुख्यमंत्री होते देशाच्या पंतप्रधान व्हीसीवर जॉईन झालेले होते. तुकोबाची आणि माऊलीची पालखी देहू आणि आरंजीवरून निघते ती पंढरपूरला जाते. तुकोबाची बारामती मार्गे जाते आपली माऊलीची फलटण मार्गे जाते. त्याही रस्त्याचं काम आता मोठा हातात घेतलं. सध्या झाडं वगैरे तोडावी लागतात परंतु पुन्हा कशी झाडं लावता येतील ज्याही बद्दलचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे. राज्य सरकारने पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घातलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं थांबे विसावा जिथं असतो तिथं विसावा मुक्काम जिथं असतो तिथं त्या सुविधा अशाही देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. इतर पण वेगवेगळे रस्ते जिथनं वेगवेगळ्या पालख्या येतात ते पण चांगल्या करण्याचं काम हे निश्चितपणे चाललेलं आहे. महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये वारकरी संप्रदाय आध्यात्मिक वाटचालीत संतांच्या विचाराचं खूप मोठं असं योगदान आहे. हे विचार पुढे नेण्याचं संत साहित्याचं विशेष करून अभंग गाथांचं मोठं योगदान आहे. तुकाराम महाराजांनी श्री संत निळोबारायांनी त्यांच्या काळात लिहिलेल्या अभंग गाथा हा या राज्याचा खूप मोठा साहित्यिक सांस्कृतिक आध्यात्मिक अशा प्रकारचा ठेवा आहे. आणि त्याच्यामुळं पुढच्या पिढीला पण या गोष्टीच मदत झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर माझी अलीकडे 2-4 दिवस झाले तब्येत पण बरी नाही परंतु मी जर काही तब्येतीमुळे टाळलं असतं किंवा काही हवामानामुळे येता आलं नसतं तर उद्याच्या त्या अशोकचं काही झालं असतं तर माझ्यावर झालं असतं. त्याच्यामुळे मी निव्वळ ते अशोकच माझ्या डोळ्यात सकाळी उठल्यापासून अशोकच दिसायचा. त्याला म्हणलं ही रडेल कुठं काय करेल आणखी झाला काहीतरी झटका बिटका आला तर माझ्या माथ्यावर काहीतरी ठिपकाच लागेल. आणि त्याच्यावर त्याच्या प्रेमापोटी ठीक आहे कार्यकर्ते असतात प्रेमाने वागणारे असतात. मला काही जुन्या आठवणी आठवतात. आर आर पाटील असताना पण ते काढून मला तुमचा सगळ्यांचा वेळ घ्यायचा नाही परंतु सगळ्यांना अतिशय साहेबांच्यावर त्याचं प्रेम आहे. सगळ्यांना मिळून मिसळून वागणारा अशोक आहे. आणि निलेश पण आता एक चांगलं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना निलेशच्या रूपाने मिळालेलं आहे. त्या काही काही त्या करोनाच्या काळामध्ये माणसं जगाला माहिती झाली त्याच्यात तुमचा पारनेरचा अंधारपर्यंत जगापर्यंत पोहोचतो. त्या नेटवर सगळे निलेश लंके कोण आहे म्हणजे मी पुण्यामध्ये दर शुक्रवारी माझी मीटिंग असायची. दर शुक्रवारी आढावा बैठक दिलीपराव पण काही काही बैठकीला असायचे आणि सगळे लोकप्रतिनिधी खासदार आमदार सगळे आमचे मुख्य सीओ कलेक्टर विभागीय आयुक्त दोन्ही आयुक्त पीएमसी पीसीएमसी पोलीस आयुक्त
हे सगळे असायचे. तिथं मला काही काही तिथल्या ठिकाणी मदत व्हायची, परंतु तिथं पण अहो ते पारनेरचे तुमचे आमदार निलेश लंके त्यांनी जे करोना सेंटर उभं केलेलं आहे त्यालाही आमचा चेक द्यायचा. असे चेक मी तिथं लोक द्यायचे. म्हणजे एखाद्याने चांगलं काम केल्यानंतर मला तर त्याची इतकी भीती वाटायची, गडी आधी असला पाहिलं म्हणलं त्याला करोना बिरोना झाला तर काय होणार आहे तुम्हाला माहिती. मी म्हणायचो अरे जास्त जवळ जाऊ नको, ही अगदी आयटी चांगली ह्याला करोना प्रूफ असल्यासारखा इकडून तिकडून फिरायचं, कुणाला जेवायला खावायला अमक्याला तमक्याला. खोटं नाही सांगत, ते करोना आल्यानंतर मंत्रालयात सुरुवातीला तर मी एकटाच मंत्री जाणार होतो, बाकी म्हणायचे अरे कशाला जातो तुला काहीतरी फार हौस आहे असे पण मला काही जण म्हणले. म्हणलं काय व्हायचं ते होईल, कारण जे काही काळाच्या नियतीच्या पुढे आहे ते कुणी थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे व्हायचं ते होईल, जेवढी खबरदारी घेता येईल तेवढी घेण्याचा प्रयत्न केला. परंतु खरोखरीच 288 आम्ही आमदार आपल्या महाराष्ट्रातनं गेलेलो आहे, त्याच्यात सगळ्यात नंबर एकचं काम कुणाचं झालं असेल तर ते निलेश लंके. मला काही निलेश लंकेला मागायचं नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे मला त्याला खुश करायचं काही कारण नाही. पण जी वस्तुस्थिती आहे ती आमच्या आया बहिणींना तुम्हाला सगळ्यांना समजली पाहिजे. आज देखील या कार्यक्रमाचं निमित्त साधून त्यानं अशोकनी काही मागण्या केल्या. एवढंच सांगतो की येतानाच गाडीमध्ये थोडंसं दिलीपरावांना पण बोललो की पिण्याचं पाणी आता आपली पारनेर नगर पंचायत झालेली, तिथली पाण्याची योजना त्याने मला सांगितलं की दादा मुळाचं बॅकवॉटरचं पाणी तिथून आम्हाला 25 का 30-35 किलोमीटर बसतं, तिथनं आम्हाला पिण्याच्या पाण्याची योजना द्या. आजचा दिवस हा अतिशय महत्वाचा पारनेरकरांच्या दृष्टीनं आणि पिंपळनेरकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. मी आजच तुम्हाला ती पिण्याच्या पाण्याची योजना 100% मंजूर करून देतो, त्याबद्दल आपण मात्र शंका बाळगू नका. फक्त निलेश जो पाठपुरावा करायचा असेल, जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्या संबंधित अधिकारी वर्गाने पण त्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि तशा पद्धतीनं तो प्रस्ताव लवकरात लवकर तिथं पाठवावा, तिथं पाणी पण उपलब्ध करून दिलं जाईल. माझी एकच विनंती, हे मंजूर केल्यानंतर ती योजना सुरू झाल्यावर त्याचं लाईटचं बिल मात्र महिन्याच्या महिन्याला भरा, कारण 70,000 कोटीपेक्षा जास्त लाईटचं बिल थकलंय. त्याच्यात स्ट्रीट लाईटचं आहे, त्याच्यात पिण्याच्या पाण्याचं आहे, त्याच्यात शेती पंपाचं आहे. बाबांनो शेती पंपाच्या करता बाळासाहेब थोरात, दिलीप वळसे पाटील, उद्धव ठाकरे साहेब, नितीन राऊत साहेब, आम्ही सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलाय, व्याज दंडव्याज न घेता फक्त मुद्दल घ्यायचं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये विजेच्या करता मदत करायची, पण मुद्दल तरी त्या ठिकाणी देण्याचं काम करा. मागं आम्ही तुम्हाला कर्जमाफी केली, मागं आम्ही तुम्हाला 0% व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला, आता 3 लाखापर्यंत 0% व्याजाने तुम्हाला पीक कर्ज मिळतं, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन दिली नाही. कालच तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, कृषी कायदे रद्द करण्याची घोषणा ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांचा विरोध असलेले तिन्ही कृषी कायदे मागे घेण्याचं काल जाहीर केलेलं आहे. हा शेतकऱ्यांचा, हा लोकशाहीचा आणि सत्याग्रहाचा विजय आहे. अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी आपल्याला सगळ्यांना त्या काळामध्ये शिकवलं, अहिंसेच्या मार्गाने देखील देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं. ब्रिटिशांना देखील नमावं लागलं, झुकावं लागलं आणि महात्मा गांधींचं ऐकावं लागलं आणि आपला भारत देश सोडून जावं लागलं. हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. दिल्लीच्या सीमेवर गेल्या वर्षभरापासून ऊन असेल, पाऊस असेल, वादळ असेल, वारा असेल, पोलिसांनी लावलेले काटेरी तारा, या सगळ्यांचा सामना करत आपले शेतकरी आंदोलन करत होते आणि शेतकऱ्यांच्या पुढे केंद्र सरकारला झुकावं लागलं हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. लोकांच्या इच्छेविरोधात किती मोठा नेता किंवा कुठलंही सरकार जिंकू शकत नाही, लोकांचे पुढे सरकारला झुकावंच लागतं हे काल एकदा पुन्हा देशाच्या एकंदरीत देशाकडे आपण बघितल्यानंतर ते सिद्ध झालेलं आहे. मला एका गोष्टीची खंत आहे की आंदोलनाच्या काळात वर्षभरात जवळपास 700 जास्त शेतकऱ्यांना प्राण गमवावे लागले. आंदोलनाला विरोध करणाऱ्या अतिरेकी शक्तींनी निरपराध शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या चढवल्या, त्यांची हत्या झाली हेही आपण पाहिलं. काही जणांनी तर आमच्या शेतकऱ्यांना अतिरेकी खलिस्तानी देशद्रोही आंदोलनजीवी म्हणून हिंडवलं, तरी माझा शेतकरी हा मागा हटला नाही आणि निर्धाराने हा लढत राहिला.
या देशातल्या राज्यातल्या शेतकऱ्यांची ताकद काय आहे, जगाचं पोट भरणारा शेतकरी राज्य सत्ता देखील खाली आणू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांची ताकद कुणी कमी लेखू नये हा इशारा या निमित्तानं सगळ्यांच्या पर्यंत पोहोचलेला आहे। ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या। शेतकरी आंदोलनात शहीद झालेल्या 700 अधिक शेतकऱ्यांना मी श्रद्धांजली वाहतो। हा देश महात्मा गांधींना त्यांच्या सत्याहिंसेच्या विचारांना मानणारा देश आहे। इथं हिंसाचाराला थार नाही। जात पात धर्म पंथ प्रांताच्या नावावर फूट पाडून जनतेला लढवणाऱ्या राजकारण इथं यशस्वी होऊ शकत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे। हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतलं पाहिजे अशी माझी आपल्याला आग्रहाची विनंती। इतर अनेक गोष्टी आहेत। आता आपल्या एसटी कर्मचाऱ्यांचं देखील आंदोलन चालू आहे। आम्ही त्यांना समजावून सांगतोय की बाबा चर्चेतनं मार्ग निघतो, परंतु काही जण त्यांना भडकवण्याचं काम करतात। काही जण तिथं जाऊन सल्ला देत देत काय भाषण करतात, कोणा कुणाचा बाप काढतात। अरे आपली संस्कृती काय आहे? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांची आपल्याला काय शिकवण आहे? सुसंस्कृत नेता कसा असावा हे जगाला चव्हाण साहेबांच्या रूपाने कळलं। आणि त्या चव्हाण साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी त्याच्यातनं राजकीय पोळी भासता येते का काय, अशा प्रकारचा प्रयत्न दुर्दैवाने काही लोकप्रतिनिधी तिथे जाऊन घेत करतायत आणि त्याच्यातून भावना भडकवण्याचं काम चाललेलं आहे। मला एकच वारकरी संप्रदायाला विचारायचं, इथं ते विलीनीकरण करा अशा पद्धतीनं आंदोलन करतायत, आणि देशातली एअर इंडिया कंपनी जी देशाची होती ती एअर इंडिया कंपनीचं खासगीकरण केलं। तिथं काही कुणाचं ऐकलं नाही, पायलटचं ऐकलं नाही, तिथं हजारो लाखो लोक कामाला आहेत, कुणाचं काही ऐकलं नाही। त्यांचं मात्र खासगीकरण करून टाकून दिलं, त्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही। हे जे काही दुटप्पी राजकारण आहे हे राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे। त्याच्यातून जे माणसाच्या भल्याचं असेल, माझ्या एसटी कर्मचाऱ्यांच्या भल्याचं असेल, तोही आपलाच माणूस आहे, त्यालाही व्यवस्थितपणे मदत झाली पाहिजे। त्याचंही कुटुंब, त्याचाही प्रपंच, त्याची मुलंबाळं ही त्याच्या पगारावर अवलंबून आहेत, हे आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे। आम्ही समजतोय, पण चर्चेतनं मार्ग काढला पाहिजे। एकच हट्ट ठेवून आम्ही हटणारच नाही, हेच झालं पाहिजे असं करून चालत नाही। दोन पावलं सरकारने मागं जायचं असतं, दोन पावलं मागणी करणाऱ्यांनी मागं जायचं असतं, असं एक दोन पावलं पुढे मागं सरकून त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो। ती मार्ग काढण्याची भूमिका महाविकास आघाडीची निश्चितपणे आहे। ही पण गोष्ट या कार्यक्रमाचं निमित्त साधून मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो। अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही, कारण आपल्याला बाळासाहेबांचे, दिलीपरावांचे, महाराज लोकांचे पण विचार त्या ठिकाणी ऐकायचे। परंतु गेल्या 2.5 वर्षापासून आपण करोना संकटाशी मुकाबला करतोय। श्री पांडुरंगाच्या आशीर्वादानं नवीन वर्षात राज्यावरील करोनाचं संकट निश्चितपणे दूर होईल। मात्र आपल्या सर्वांना करोना पश्चात नवीन जीवन पद्धती ही अवलंबावी लागणार आहे। वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेची काळजी ही आपल्याला घ्यावी लागणार आहे। आपण सर्वजण मिळून ही काळजी घेऊया हा विश्वास मी व्यक्त करतो। आज ज्याचं भूमिपूजन केलेलं आहे त्याच्यामध्ये मला वाटतं आमदारांनी किती लाख रुपये दिले, 30 लाख रुपये दिलेले, आणि बाकीची लोकवर्गणी आणि काही करायचा तुमचा प्रयत्न आहे। परंतु त्याच्यामध्ये आता आम्ही तिघही मंत्री इथं आहेत, बाळासाहेब आहेत, मी आहे, आमचे दिलीपराव आहेत, आम्ही सगळेजण मिळून त्याच्यामध्ये सरकार मी कुठलं कशा पद्धतीनं द्यायचं ते हसन मुश्रीपणे तुम्हाला ह्याच्यात आमदारांनी जसे 30 लाख दिलेले आहेत तसं आम्ही पण तुम्हाला ह्याच्यामध्ये 50 लाख रुपये अजून त्या ठिकाणी देऊ। अतिशय चांगलं देखणे अशी वास्तू उभी करा, आपल्या त्याच्यातून आपल्या वैभवाने पण भर पडली पाहिजे। आणि आपण निळोबारायांचं देखील जी परंपरा आहे ती पण आपण जतन केली पाहिजे। श्री पांडुरंग आणि माता रुक्मिणीच्या चरणी पुन्हा एकदा मी भावपूर्ण वंदन करतो। श्री संत निळोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो। समस्त भक्त माऊलींना, अमखेड पिंपळनेरच्या सर्व बंधू भगिनींना
मी सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि काही मुद्दे मगाशी अशोकने आणि निलेशने इथं व्यक्त केलेले होते त्याच्या संदर्भामध्ये मुंबईला निलेश मंगळवारी किंवा बुधवारी येतात, त्यावेळेस एकत्र बसून त्याच्यातनं निश्चितपणे मार्ग काढून देण्याचं काम हे तुमचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी या नात्याने, तुमचा सगळ्यांचा सहकारी या नात्याने माझ्याकडनं केलं जाईल अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो, आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी. धन्यवाद.